आदरणीय राणे साहेब, आदरणीय राणे वहिनी, आदरणीय नितेशजी आणि ज्यांचा आज वाढदिवस आहे आणि ज्या वाढदिवसासाठी विशाल फाउंडेशन आणि भारतीय जनता पक्ष यांच्या वतीने जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे, आपल्या सर्वांना मनापासून या ठिकाणी मी शुभेच्छा देतो। विशालला सुद्धा मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो का तिने अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे। निलेशजींनी आता जे काम ह्या मालवण मतदारसंघात सुरू केलेलं आहे, आपल्याला आता या सगळ्या गर्दीवरून पुढच्या काळात या कुडाळ मालवणवर भारतीय जनता पक्षाचा झेंडा या ठिकाणी लावायचा निलेशजींच्या रूपाने आपण सर्वांनी त्यांना पाठिंबा, सहकार्य, आशीर्वाद द्यावे आणि मनापासून सगळ्यांनी शुभेच्छा द्याव्यात। मी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या भारतीय जनता पक्षाच्या वतीने निलेशजी यांना मनापासून शुभेच्छा देतो। पुढचा जो वाढदिवस 2024 चा असेल तो या ठिकाणी आमदार म्हणून भव्य दिव्य आपण या ठिकाणी साजरा करू। धन्यवाद। जय हिंद, जय महाराष्ट्र। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।